वर्ष, नवीन आशा, नवीन उमेद, नवीन दिशा. होय, मी महादेव सोड. करमाळा फिल्म सिटीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना करमाळा फिल्म सिटी युट्यूब चॅनल आणि माझ्याकडून नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. मंडळी, हे वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, नवीन काहीतरी करण्याची उमेद घेऊन येणारं जाऊ, हीच या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हाय फ्रेंड्स, मी प्रवीण कोकरे, म्हणजे तुमचा लाडका प्रवीण. तर मित्रांनो, माझ्याकडून व आमच्या संपूर्ण नवी टीम कडून आणि करमाळा फिल्म सिटी कडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमचं आनंदमय आणि आरोग्यमय जावं हीच इच्छा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश महादेव शिंदे, म्हणजे तुमचा सर्वांचा लाडका ऋषीभाऊ. तर मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या आनंदमय कोटी कोटी शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष तुम्हाला व तुमच्या परिवाराला सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदमय आरोग्यमय जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, मागील वर्षी जसं तुम्ही आमच्यावर प्रेम केलं तसंच पुढेही प्रेम राहू द्या. आणि मित्रांनो, ह्या नवीन वर्षी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हॅपी न्यू इयर. राम राम. नवीन वर्षाची पहिली सकाळ, शुभ सकाळ, फ्रेश सकाळ, गुड मॉर्निंग. मग आमच्या करमाळा फिल्म सिटी या यूट्यूब चॅनलच्या वतीने आणि आमच्या नवी या टीमच्या वतीने आमच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. हाय फ्रेंड्स, मी साक्षी मिळत अर्थात तुमच्या सर्वांची आवडती चिमणी. माझ्याकडून व करमाळा फिल्म सिटीकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी. नमस्कार मित्रांनो, मी क्षितिज पवार. माझ्याकडून व आपल्या करमाळा फिल्म सिटीकडून तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर. नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी कोकरे. माझ्याकडून व नवी बच्या टीम कडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.